2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीस्ट्रोम SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ. आपण विजयाची हॅट्रिक साधणार असल्याचं मंगेश लोक यांनी सांगितलंय. पाहूयात. वैभवच्या राजकारणात नेहमीच ज्यांना राजयोग असतो ते म्हणजे मंगेश लोके. वैभववाडीच्या पंचायत समितीत सलग 2 वेळा पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून गेलेले आणि आता तिसऱ्यांदा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असलेले मंगेशजी लोके आज आपल्यासोबत आहेत. लोकेजी, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण दाखल केला आहे, तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहात, ही विजयाची हॅट्रिक पूर्ण होणार आहे काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया. सर्वप्रथम मी आमचे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायण राणे व कोकणचे भाग्यविधाते राणेसाहेब यांचे व सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नेतेजी राणेसाहेब, आपले एक विकासमुख जननेतृत्व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओळखले जाते अशा यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मला जे उमेदवारी जाहीर केली आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या खांबाळे गावाच्या वतीने व माझ्या पंचायत समिती मतदारसंघाच्या वतीने आभार मानतो की मी भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यावर 1-3 महिन्यामध्येच मी माझ्या कामाच्या पार्श्वभूमीवर माझे हे तपासून त्यांनी जी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी मतदारसंघाच्या वतीने त्यांचा सर्वांचा आभारीच आहे व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सुद्धा आभारी आहे. आणि त्यांच्या जीवावरच आगामी काळात ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीवर मी नक्कीच या मतदारसंघामध्ये विजयी होईन आणि तिसरी हॅट्रिक मी नक्कीच हे करून. लोकेजी, यापूर्वी आपण 2 वेळा शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात होतात, ती निवडणूक जिंकलात. यावेळी तुमच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार आहे, तुम्ही भाजपाकडून लढत आहे, त्याकडे कसं पाहताय? नाही, मी कुठेही जरी असलो, शिवसेनेमध्ये असून देत, काँग्रेसमध्ये सुद्धा मी होतो 3 वर्ष मागे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आतासुद्धा मी पुन्हा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखालीच आहे. आता तर एवढं विकासमुख नेतृत्व विकासमुख नेतृत्व मला आशीर्वाद आहे, राणेसाहेबांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे ही निवडणूक मी कुठे जरी असलो तरी मी 100% जिंकणारच आणि जनतेच्या व माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर ही 100% निवडणूक मी माझी जिंकणार. निवडणुकीच्या तिसऱ्यांदा तुम्ही रिंगणात आलात, आत्ता काय ह्या निवडणुकीचे मुद्दे असणार आहेत आणि या निवडणुकीला पुन्हा उतरावं आपल्याला का वाटतंय? मला सुरुवातीपासूनच समाजसेवेची जास्त आवड असल्यामुळे मी आतापर्यंत गेली माझ्या राजकीय जीवनात 32 वर्ष समाजसेवेच्या माध्यमातून अनेक विकासमुख कामं केलीच आहेत. पण सर्वसामान्य जनतेची जी व्यक्तिगत स्वरूपाची कामे असतात त्या कामांवर माझा जास्त भर असतो आणि संपूर्ण वैभव तालुक्याची जनतेला असं माहिती आहे की माझ्या कामाची पद्धत. त्यामुळे मी कुठल्याही पक्षात असलो, शिवसेना असून देत, काँग्रेस असून देत किंवा BJP, तरी लोकांचा मला पाठिंबाच असतो आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये 2-3 वर्षांमध्ये जो विकासाचा बॅकलॉग राहिला आहे, म्हणजे कमी आला आहे, तो राणेसाहेबांचे पालकमंत्री नितेश राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मला संपूर्ण मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं करून तो भरून काढायचा आहे. यासाठी मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. यापूर्वी तुम्ही ज्या ठाकरे शिवसेनेत काम करत होता त्याच ठाकरे शिवसेनेने तुमच्यासमोर आव्हान निर्माण केलं आहे, वाटतंय का ते आव्हान आहे किंवा ते आव्हान असे वाटत असेल तर ते कसं पेलवणार आहे? निवडणूक म्हणजे निवडणूकच असते. समोरचं जरी किती जरी आपण म्हटलं तरी निवडणुकीला तेवढं कुठल्याही निवडणूक आपण सोपी म्हणून चालायचं नसतं. आपल्याला पक्ष म्हणून माझ्या पाठीमध्ये पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. स्वतः राणेसाहेब आहेत, पालकमंत्री नितेश राणे आहेत, संपूर्ण भारतीय जनता पार्टी या मतदारसंघातल्या आमचे पदाधिकारी दिलीप रावरान यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते लढतो आहे वैभववाडी आमच्या या मतदारसंघामध्ये. त्यामुळे संपूर्ण कार्यकर्त्यांचं जाळं माझ्याबरोबर आहे. त्यामुळे मला कधी याबाबतीत काय हे चिंता वाटत नाही त्या विषयाची. लोकेजी, अजूनही ठाकरे शिवसेनेतल्या पदाधिकाऱ्यांशी तुमचे ऋणानुबंध आहेत, ते ऋणानुबंध ह्या निवडणुकीत तुम्हाला हातभार लावणार किंवा तुम्हाला साथ देणार आहेत काय? त्याचा काय फायदा होणार आहे काय? नाही, माझं काय, मी तसं सर्वांशी संबंध ठेवून असतो, पण पक्षाच्या ज्यावेळी निवडणुका होतात त्यावेळी मी माझ्या पक्षाचंच काम करत असतो. परंतु त्यांना जर वाटत असेल की मी एक चांगला उमेदवार आहे तर ते नक्कीच मला मदत करू शकतात. तुम्हाला अशी विश्वास आहे का किंवा अपेक्षा आहे का ती त्यांच्याकडून मदत होईल अशी? त्यांच्याकडून मदत म्हणजे माझा स्वभाव तसा आहे, त्यामुळे ते अंतर्गत मला
सांगू शकत नाही बाबा त्यांचं जर म्हणत असेल की बाबा हा उमेदवार चांगला आहे तर मदत करू शकतो. या निवडणुकीचे कोणते मुद्दे असणार आहेत ते तुम्ही लोकांसमोर का मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहे? आमच्या मतदारसंघामध्ये खांबाई पंचायत समिती मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये थोडंसं सत्तेचं हे नसल्यामुळे आम्हाला 2.5-3 वर्षांमध्ये खरोखर निधीच्या बाबतीत आम्ही कमी पडलो काय ठिकाणी. तर आता ह्या वेळेला जास्त करून विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये नावळे, सांगोळवाडी, त्यानंतर शिराळे, सडोरे किंवा बाकी जी खोरी म्हणून जो भाग आहे त्या भागामध्ये थोडंसं बरेचसे विषय अडचणी आहेत जनतेच्या, त्या आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. उदाहरणार्थ मोबाईल टॉवर नेटवर्क कसं त्या भागामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर बरेचसे रस्ते आहेत, एक धनगर समाजाच्या वाडीतले रस्ते बरेचसे अशा मग त्या ठिकाणी सुद्धा आपण जास्तीत जास्त निधी आणून आपण त्यांचे गैरसोयी दूर करणार आहोत. आता तुम्ही नावळे, सडोरे जो हा खोरीचा भाग आहे त्याचा विषय तुम्ही आता काढलात. या भागातल्या लोकांना नेतृत्व मिळालं नाही म्हणून आपण बघितलं तर बऱ्याचदा त्यांनी नाराजी व्यक्त केली. ती नाराजी कशी तुम्ही दूर करणार आहेत? त्या नाराजीचा कुठे तुम्हाला फटका वगैरे बसू शकतो का? नाही, ह्या नाराजीचा फटका वगैरे काही नाही. आमचे सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही आमच्या वरिष्ठांमार्फत सुद्धा बोललो आहे आणि त्यांचं एकमत आहे की आमच्या खोरीचा विकास आम्हाला झाला पाहिजे. आम्हाला उमेदवारीचा काही विषय नाही. खोरीचा विकास म्हणजेच मी जरी उमेदवार खांबाळ्यामधला असलो तरी मी जास्त खोरीसाठीच काम करणार आहे. आणि यावेळेला आपल्याला नक्की आशा आहे की 100% आपल्याला यावेळी पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला निधी मिळणार आहे जास्तीत जास्त या खोरीसाठी. शेवटचं मतदारांना काय आव्हान कराल? आज उमेदवारी अर्ज दाखल केलात, मतदारांसाठी काय आव्हान असेल? मतदारांनी माझ्या गेल्या 15 वर्षाचे जे मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्यावेळेची माझ्या कामाची पद्धतशीर सर्वांना माहिती आहे. आणि यापुढे जर मला योग्य संधी मिळाली, सगळ्या गोष्टीमध्ये योग्य संधी मिळाली असेल तरी मी माझ्या पद्धतीने जी समाजाची कामं करत असतो, समाज उपयोगी लोकांची किंवा बाकीच्या लोकांना, हॉस्पिटल असून देत, तुमचं पंचायत समितीची कामं असून देत, जिल्हा परिषदमधील काय असून देत किंवा तहसीलदारमधले छोटे मोठे जे लोकांची समस्या सर्व सोडवण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यामुळे माझ्याकडे पुन्हा एकदा लोकांनी मला मतदान करावं अशी माझी हे आहे, इच्छा आहे. ओके, धन्यवाद. लोकेजी हे होते मंगेश लोके. त्यांनी सांगितलं की गेले 2 टर्म या मतदारसंघासाठी इथल्या नागरिकांसाठी विविध कामं केलेली आहेत. छोट्या छोट्या गोष्टी पण आपण या लोकप्रतिनिधी म्हणून ज्या आहेत नागरिकांच्या त्या सोडवलेल्या आहेत. त्याचबरोबर गेले 5 वर्ष या मतदारसंघात विकासाची अनेक कामे केलेली आहेत. आताच आपण भाजपात पक्षप्रवेश केल्याच्यानंतर माननीय नारायण राणे असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील यांच्या माध्यमातून देखील विकास निधी मोठ्या प्रमाणावरती आपण या मतदारसंघात आणलेला आहे आणि भविष्यात जो विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून काढणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकणसात लाईव्ह, वैभववाडी.